गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आय एम इम्रान सर, एस सी फॅमिली या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चनचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके, आपण लास्ट लेक्चरमध्ये नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन किंवा नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न हा जो चॅप्टर आहे हा स्टार्ट केला होता आणि ह्या चॅप्टरचा आपण एक बेसिक क्वेश्चन बघितला होता. ओके, आजच्या या व्हिडिओमध्ये थोडासा ॲडव्हान्स लेवलचा आपण क्वेश्चन बघणार आहे. बेसिकली या चॅप्टरमध्ये तीन टाईपचे क्वेश्चन तुम्हाला विचारलेले असतात. तिन्हीपैकी कोणताही तुम्हाला एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतो. तीन टाईप कोणत्या? तर फर्स्ट टाईप आहे सिम्पल प्रॉब्लेम, देन सेकंड टाईप कोण आहे व्हेन ओपनिंग बॅलन्स शीट इज नॉट गिवन, अँड टाईप थ्री आहे व्हेन ओपनिंग बॅलन्स शीट इज गिवन. हे तीन टाईपचे प्रॉब्लेम तुम्हाला रिलायबलमध्ये बुकमध्ये बघायला मिळेल आणि या तिन्हीपैकी कोणत्याही एका टाईपवरती तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तसं तर प्रॅक्टिस तुम्ही दोन टाईपची जास्त करून ठेवा, कारण सिम्पल टाईपचा प्रॉब्लेम आतापर्यंत विचारलेला नाही आहे. दोनच टाईप जास्त इम्पॉर्टंट आहे. फर्स्ट आहे ओपनिंग बॅलन्स शीट इज गिवन अँड सेकंड आहे ओपनिंग बॅलन्स शीट इज नॉट गिवन. दोन्हीपैकी एक तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. सिम्पल प्रॉब्लेम ही जी टाईप आहे ही फक्त तुम्हाला समजण्यासाठी आहे, म्हणून तुम्ही याला व्यवस्थित अंडरस्टँड करून घ्या. ओके, आता क्वेश्चन जो आहे क्वेश्चन स्टार्ट करूया. क्वेश्चनमध्ये आपल्याला ओपनिंग बॅलन्स शीट दिलेली आहे, त्यानंतर रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट दिलेलं आहे. तर मी तुम्हाला लास्ट लेक्चरमध्येही सांगितलं होतं का, क्वेश्चन जेव्हा पण तुमच्या समोर येणार आहे सगळ्यात अगोदर तुम्हाला एक काम करायचं आहे, लास्ट इयर कोणतं, नेक्स्ट इयर कोणतं आणि करंट इयर कोणतं हे तीन इयर फाइंड आउट करायचे आहे. तर बघा या क्वेश्चनमध्ये तुम्हाला तीन वेगवेगळे इयर दिलेले आहे. लास्ट इयर आहे 1819, करंट इयर आहे 1920 अँड नेक्स्ट इयर आहे 2021. ओके, हे काम तुम्हाला नेहमी करायचं आहे. आता क्वेश्चनला आपण एकदम व्यवस्थित पद्धतीने बघूया आणि सॉल्व पण करूया. फक्त तुम्ही काय करा, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. ओके, तर स्टार्ट करूया. फर्स्ट ॲडजस्टमेंट बघा आपल्याला काय दिलेलं आहे. आउटस्टँडिंग ट्युशन फीस ₹26,000. ॲडजस्टमेंटपाशी कुठल्याही इयरच्या बाबतीत माहिती नाही, म्हणजे तुम्हाला काय अंडरस्टँड करायचं आहे का हे करंट इयरचं आहे. ओके, आता आउटस्टँडिंग करंट इयर जर असेल तर आपल्याला काय करायचं आहे बघा, दोन इफेक्ट करायचे आहे. हा करंट इयरचा इन्कम आहे जो की आउटस्टँडिंग आहे, दोन इफेक्ट होणार आहे. फर्स्ट इन्कम साईटमध्ये आपल्याला ॲड करायचं आहे अँड सेकंड इफेक्ट ॲसेट साईटला घ्यायचं आहे. इन्कम साईट म्हणजे आपण ट्युशन फीसमध्ये ॲड करणार आहे. तर ट्युशन फीस सगळ्यात अगोदर बघून घ्या, आपल्याला बॅलन्स शीटमध्येही असू शकती, पेमेंट्स रिसिप्ट साईटमध्ये असू शकती, दोन्हीकडेही असू शकती, म्हणून एकदा चेक करून घ्यायचं कुठे कुठे दिलेलं आहे. तर फक्त रिसिप्ट साईटमध्ये दिलेलं आहे ट्युशन फीस. रिसिप्ट साईटचा ट्युशन फीस आपण घेणार आहे इन्कम साईटला. ट्युशन फीस, ट्युशन फीसची व्हॅल्यू बघा, पहिली व्हॅल्यू किती आहे, 5,24,000. ओके, यामध्ये ॲडजस्टमेंटचं जे आहे आउटस्टँडिंग करंट इयर ते ॲड करणार 26,000, देन यांची टोटल 5,50,000 लगेच आपण बाहेर लिहिणार. सेकंड इफेक्ट ॲसेट साईटला, आउटस्टँडिंग ट्युशन फीस. इथे जर व्हॅल्यू दिसत नसेल तर तुम्ही अंडरस्टँड करून घ्या, 26,000 मी इथे लिहिलेले आहे. ओके, त्यानंतर सेकंड ॲडजस्टमेंट आहे आउटस्टँडिंग सॅलरी ₹12,000. ओके, आउटस्टँडिंग सॅलरी करंट इयरची आहे, तर आपल्याला दोन इफेक्ट याचे करावे लागणार आहे. फर्स्ट एक्सपेंडिचर साईडमध्ये ॲड करणार अँड सेकंड इफेक्ट लायबिलिटी साईड. ओके, एक्सपेंडिचर म्हणजे सॅलरीमध्ये आपण ॲड करणार. सॅलरी सगळ्यात अगोदर इथे घेऊ आपण टू सॅलरी. सॅलरीची व्हॅल्यू बघा आपल्याला किती दिलेली आहे, सॅलरी आहे 3,60,000. यामध्ये आपण ॲड करणार आउटस्टँडिंग करंट इयर 12,000, देन यांची टोटल 3,72,000. ओके, अँड सेकंड इफेक्ट लायबिलिटी साईडला, आउटस्टँडिंग सॅलरी करंट इयर 12,000. ओके, हे दोन इफेक्ट असे होणार आहे. ओके, त्यानंतर ॲडजस्टमेंट नंबर थ्री, डेप्रिशिएट फर्निचर बाय 10%. फर्निचरवरती डेप्रिशिएशन काढायचं आहे, दोन इफेक्ट होईल, फर्स्ट फर्निचरमधून लेस अँड सेकंड इफेक्ट एक्सपेंडिचर साईडला. ओके, आपल्या क्वेश्चनमध्ये ओपनिंग फर्निचर पण आपल्याला दिलेलं आहे. ओपनिंग फर्निचर बघा, आपण इथं ओपनिंग फर्निचरची व्हॅल्यू लिहून घेऊ. ओपनिंग फर्निचर, ओपनिंग फर्निचर किती आहे बघा, बॅलन्स शीटमध्ये फर्निचरची व्हॅल्यू आहे 1,10,000. यामध्ये आपण काय करणार, ॲड करणार न्यू. न्यू कुठे मिळणार तुम्हाला, पेमेंट साईटला. पेमेंट साईडची व्हॅल्यू किती आहे, फर्निचरची व्हॅल्यू आहे 42,000. ओके, 42,000.
देने की टोटल 1,52,000 ही झाली टोटल। आता यावरती डेप्रिशिएशन काढण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे का, न्यू परचेसवरती डेट दिलेली आहे का? जर डेट दिलेली आहे तर डेटला तुम्हाला काउंट करायचं आहे किती महिन्याचं त्याला डेप्रिशिएशन काढायचं आहे। ओके, हा जो क्वेश्चन आहे यामध्ये जे न्यू परचेस आहे ते पण ओपनिंगच डेटला झालेलं आहे, म्हणजे दोन्ही ओपनिंग आणि न्यूवरती 12 महिन्याचं डेप्रिशिएशन काढायचं आहे। आपण जर इथे या टोटल व्हॅल्यूवरती जर डेप्रिशिएशन काढलं तर इथे हे चालतं, म्हणून आपण डायरेक्ट लेस करू डेप्रिशिएशन 10%। जर दोन्हीवरती वेगवेगळं मंथचं डेप्रिशिएशन असेल तर मग तुम्हाला वर्किंग नोट करावी लागेल। ओके, एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा, 15,200 याच्यावरती डेप्रिशिएशन मिळेल। रिमेनिंग किती राहतं तर बघा, किती बॅलन्स मिळेल, 1,36,800 एवढा आपल्याला बॅलन्स मिळेल। त्यानंतर लास्ट ॲडजस्टमेंट, गव्हर्नमेंट ग्रांट इज फॉर रेव्हेन्यू पर्पज। तर विद्यार्थी मित्रांनो, ही ॲडजस्टमेंट नसून एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन आहे, हे तुम्हाला कन्फ्युजन करण्यासाठी दिलेलं आहे। गव्हर्नमेंट ग्रांटला आपल्याला काय म्हणून यूज करायचं आहे, रिव्हेन्यू म्हणून यूज करायचं आहे। बरेच विद्यार्थी ही ॲडजस्टमेंट समजून कन्फ्यूज होत असता, याला कन्फ्युजन करून घ्यायचं नाही आहे। गव्हर्नमेंट ग्रांटला सिम्पली आपल्याला इन्कम साईडला शो करायचं आहे, असा त्याचा अर्थ आहे। ओके, तर अशा पद्धतीने आपण ॲडजस्टमेंट सॉल्व्ह केलेलं आहे। आता पटापट आपण काय करणार, सगळे ॲडजस्टमेंट झाल्यानंतर जे राहिलेले पॉईंट आहे त्यांना ट्रान्सफर करणार आहे। तर बॅलन्स शीटपासून आपण स्टार्ट करू। बॅलन्स शीटमध्ये फर्स्ट पॉईंट आहे कॅपिटल फंड, लायबिलिटी साईडला जो दिलेला आहे तो आपण इथे घेणार आहे। याला मी वेगळ्या पेनाने हायलाईट करतो, म्हणजे तुम्हालाही लक्षात राहील का ॲडजस्टमेंट कोणती होती आणि ट्रान्सफर केलेले पॉईंट कोणते। व्हॅल्यू आहे 11,45,000। ओके, त्यानंतर लायबिलिटीचे पॉईंट संपले। ॲसेटमधलं कोणकोणतं राहिलं बघा, बिल्डिंग, बिल्डिंग ही आपलं ओपनिंग बिल्डिंग आहे आणि न्यू परचेस आपलं बिल्डिंगचं झालेलं नाही, म्हणून बिल्डिंगला आपण ॲज अट इज लिहून घेणार 6,00,000। ओके, त्यानंतर ॲसेटमधलं फर्निचर यूज केलं, कम्प्युटर, ओपनिंग कम्प्युटर आणि आपल्याकडे कम्प्युटरचं न्यू परचेससुद्धा झालेलं आहे, ओपनिंग कम्प्युटर आहे 2,35,000। यामध्ये आपण ॲड करणार न्यू, न्यू किती आहे, न्यू कम्प्युटर आपल्याकडे आहे 60,060,000। ओके, यांची टोटल 2,95,000, 2,95,000। त्यानंतर कॅश इन हँड आणि कॅश ॲट बँक, हा जो पॉईंट आहे बॅलन्स शीटमधला त्याचा ऑलरेडी रिसिप्ट साईटला इफेक्ट झालेला आहे, तर तो जागेवर कॅन्सल होऊन जाईल। ओके, आता रिसिप्ट साईटमध्ये बघा, जो ओपनिंग बॅलन्स आहे तो तर आपण कॅन्सल केला, ट्युशन फीस आपण यूज केलं, फाईन कलेक्शन, फाईन कलेक्शनची व्हॅल्यू आहे 36,000, कुठे जाणार, इन्कमला, बाय फाईन कलेक्शन 36,000। ओके, त्यानंतर ॲडमिशन फीस हा सुद्धा इन्कम आहे, बाय ॲडमिशन, ॲडमिशन फीस किती हजार आहे, ॲडमिशन फीस 72,000, 72,000। त्यानंतर डोनेशन आणि ब्रॅकेटमध्ये आपल्याला सायलेंट ॲडजस्टमेंट दिलेले आहे कॅपिटलाइज। ओके, काही घाबरायची गरज नाही, सगळ्यात अगोदर डोनेशनला इथे घ्या, डोनेशन, डोनेशनची व्हॅल्यू किती आहे, डोनेशनची व्हॅल्यू आहे 1,77,000, 1,77,000। ओके, कॅपिटलाइज करायचं आहे, फुल्ली कॅपिटलाइज करून टाका। ओके, 1,77,000 मधून 1,77,000 मायनस केले तर बाहेर काय येणार आहे, नील, आणि याला कॅपिटल फंडमध्ये ॲड करायचं, डोनेशन कॅपिटलाइज, म्हणजे आपल्याला त्या पॉईंटमधून लेस करून कॅपिटल फंडमध्ये ॲड करायचं, इतकं सिम्पल आहे, 1,77,000। ठीक आहे, त्यानंतर आहे गव्हर्नमेंट ग्रांट, गव्हर्नमेंट ग्रांटला आपल्याला रिव्हेन्यू म्हणून घ्यायचं आहे, लास्ट ॲडजस्टमेंटमध्ये आपल्याला सांगितलं होतं। ओके, गव्हर्नमेंट ग्रांट, गव्हर्नमेंट ग्रांटची व्हॅल्यू किती आहे बघा, 50,000। ओके, रिसिप्ट साईट आपली संपलेली आहे। आता पेमेंट साईटमध्ये बघा, सॅलरी यूज केलं, बुक्स, बुक्स कुठे जाणार बाळांनो, ॲसेटला, बुक्स, बुक्सची व्हॅल्यू किती आहे, बुक्सची व्हॅल्यू आहे 60,000। त्यानंतर आहे ऑफिस रेंट, ऑफिस रेंट आपण कुठे घेणार, एक्सपेंडिचर साईटला, ऑफिस रेंट, ऑफिस रेंटची व्हॅल्यू बघा किती आहे, ऑफिस रेंटची व्हॅल्यू आहे 1,20,000। ओके, त्यानंतर पुढे कोण दिलेलं आहे, स्पोर्ट एक्सपेन्सेस, सॉरी रिपेअर्स आहे, रिपेअर्सची व्हॅल्यू आहे 21,500 टू रिपेअर्स। ओके, त्यानंतर आहे स्पोर्ट एक्सपेन्सेस 33,200, स्पोर्ट एक्सपेन्सेस। ओके,
त्यानंतर आहे ॲन्युअल गॅदरिंग 73,300 आहे. टू ॲन्युअल गॅदरिंग एक्सपेन्सेस, शॉर्टकट लिहिलेलं आहे, तुम्ही शॉर्टकट यूज करू नका. फर्निचर आपण घेतलं, कम्प्युटरही झालेलं आहे. बॅलन्स सी डी लास्ट जो आहे, क्लोजिंग बॅलन्स आपण ॲसेटला घेणार. बॅलन्स सी डी यामध्ये कोणकोण आहे बघा, कॅश कॅश आहे आपल्याकडे, कॅश कॅश किती आहे 42,500, अँड बँक आहे, कॅश ॲट बँक 2,46,500. ओके, इतकं आपल्याला बॅलन्स मिळालेला आहे. हे पॉईंट आपण एकदा इथून क्लोज करून घेऊ, थोडंसं इरेज करतो इथे. ओके, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ट्रान्सफर पण झालेला आहे, आता आपल्याला क्लोज करायचं आहे. ओके, तर फर्स्ट आपण कुठून स्टार्ट करणार, इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट पासून. ओके, ग्रेटर साईट कोणती आहे, तर ग्रेटर साईट आहे बाळांनो इन्कम साईट. ठीक आहे, टोटल करूया, 7,08,000 आपल्याला टोटल मिळेल. 7,08,000 यामधून हे सर्व पॉईंट जर लेस केले तर रिमेनिंग बॅलन्स किती मिळेल, 72,800. मी ऑलरेडी कॅल्क्युलेशन करून ठेवलेलं आहे, म्हणजे आपला टाईम वाचेल. हे असेल सरप्लस, आणि सरप्लसचा इफेक्ट कॅपिटल फंडमध्ये काय करतो आपण, ॲड. लक्षात ठेवायचं, कॅपिटल फंड इथे आहे, ॲड करा मग इथे सरप्लस. सरप्लसची व्हॅल्यू 72,800. ओके, देन यांची टोटल, यांची टोटल किती मिळेल, 13,94,800, 13,94,800. ओके, अँड लास्ट लास्ट क्लोज करा आपली बॅलन्स शीट. बॅलन्स शीट क्लोज करायची आहे. बॅलन्स शीट टॅली कितीने होणार आहे आपली, बॅलन्स शीट टॅली होणार आहे 14,06,800. ओके, 14,06,800 आपली बॅलन्स शीट बरोबर टॅली होईल. अशा पद्धतीने आपली बॅलन्स शीट टॅली झालेली आहे. एक्झाममध्ये तुम्हाला 15 मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारला जाईल, म्हणून तुम्हाला या क्वेश्चनसाठी प्रिपेअर राहायचं आहे. तीन टाईपचे प्रॉब्लेम तुम्हाला विचारले जातात, तिन्हीपैकी कोणताही टाईप तुम्हाला येऊ शकतो. सगळ्या टाईपचे क्वेश्चन मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहे. तुम्हाला जर ते सापडण्यासाठी काही अडचण येत असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला लिंक नक्की शेअर करेल. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि आम्हाला सपोर्ट करा. ओके, काही जर डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये कळवा, मी नक्कीच तुमचे डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल. हॅव अ गुड डे, थँक्यू.